उपदेश पर गीत पहिले आरंभ केले जग देवाने उत्पन्न केले पशु पक्षी झाले नाही समाधान मातीचा माणूस त्याने घडीला आपण कुंकुनी श्वास त्यास केला संजीवन एकला पुरुष त्यास दिसेना चांगला म्हणून या निद्रा गाडला विदित याला घेऊन पासोळी तिची बनविली नार करून या दिली पुरुषाची जोडीदार आदाम हे नाम प्रथम त्या पुरुषाचे तसेच हव्वा हे नाम त्याच्या बारीचे घडून माणसे त्यास दिले बुद्धिदान उपकार त्याचे आम्हावरी हो महान मनुष्याच्या घरी दया जन्म हो कोणता यातची करावा तुम्ही विचार पुरता सोयरी रायरी सर्व द्रव्याच्या लोभाची नसल्यास लाभ नाही धुंकुनी पहायाची चालत्या काळात येते सर्व देऊनी मान पडत्या काळात जाती सर्व ती सोडून प्रार्थनाही नित्याने माने करावी विनंती करून कृपा तयाची जोडावी धन संपत्ती सर्व पहायतेच राहणार केलेली सत्कर्मे मात्र संगाते जाणार आणि जग ए पहा मायेचा पसारा न कळे कधी लागे जावे देवाजीच्या दारा असत्य त्यागून सत्य तुम्ही जोडा पापात पडता पडे पायामध्ये खोडा संसार बिकट पहा दुर्घट सागर अविचारे वागता ते पात कसे घोर लीनता धरुणी सदा वागावे या जनी त्यानेच लौकिक वाढे हेच जाणा मनी शास्त्रवाक्य आहे तुम्ही करू नका हेवा आपण प्रमाणे प्रीती शेजाऱ्यावरी ठेवा ईश्वरी आज्ञा आहे पार मोलवान पाळल्याने होय खास ईश्वर प्रसन्न बहीण भावंडे आपण सर्व या जगात सर्वांचा तो बाप एक आहे आकाशात पहिली आज्ञा तुम्हा नसो देव दुजा दुसरी आज्ञा ती करू नका मूर्ती पूजा तिसरी आज्ञा तुम्ही पाळा मोडू नका देवाचे नाम व्यर्थ कधी घेऊ नका चौथी आज्ञा पाळा शब्दात दिवस त्यात करू नका तुम्ही काम लवलेश पाचवी आज्ञा तुम्हा आई बापासाठी करा सन्मान त्यांचा तुमच्या आयुष्य वृद्धीसाठी सहावी आज्ञा तुम्ही हत्या करू नका सातवी सांभाळा व्यभिचार करू नका आठवी आज्ञा तुम्ही करू नका चोरी नववी आज्ञा साक्ष देऊ नको खोटी कधी तरी दहावी आज्ञा तिथे करूनी मनन आकळून जरा तुम्ही आपलं ते मन शेजाऱ्याचे जे जे काही असेल त्यावर नका देऊ तुम्ही कधी आपली नजर देवाच्या दहा आज्ञा आहेत आपले जीवन म्हणून या करा त्याचे प्रीतीने पाळन सिन्नाय पर्वती पहा मोशे पैगंबर गेले होते अनायास पवित्र करार पवित्र शास्त्र जे पहा फार मोलवान तेव्हा चिता होते जीवास समाधान पाप मार्ग जे ते दिसण्यात गोड अंती पश्चाताप त्यास नाही तुझी खोड तोड पहा सर्व वस्तू उत्पन्न केल्या ज्या देवाने पशु पक्षी फुले पळे मनुष्य कारणे उपकार मनुष्याने देवाचे ते मानावे प्रेमे आवडीने गुण सदा त्याचे गावे.